जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल रितिक एडिटिंग वर्ल्डला। तर मित्रांनो, जे कोणी चॅनलला फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला ऑलवर प्रेस करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि फोटो एडिटिंग शिकणार आहे। तर मित्रांनो, आज आपण अलाइट मोशन ॲपमध्ये व्हिडिओ एडिटिंग करणार आहे। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय आपण मटेरियल यूज केलेले आहे, तर मित्रांनो त्या मटेरियललाच पासवर्ड दिलेला आहे। ओके, तर मित्रांनो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठं पण मिळेल, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा। आणि मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल झाला असाल तर प्लीज टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, कारण मित्रांनो आपण टेलिग्राम चॅनलवरती पूर्ण मटेरियल लवकरच प्रोव्हाइड करत असतो। तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा। तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ रिलेटेड जर काही समस्या असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता। चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओचा आधी प्रिव्ह्यू बघून घेऊया, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। ओके, तर मित्रांनो प्रिव्ह्यू आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा। आणि मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहीत असणार की अलाइट मोशन ॲपमध्ये व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी आपल्याला बीटमार्क आणि शेकीपेक प्रोजेक्टची लिंक लागते। तर मित्रांनो, या दोन्ही प्रोजेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इनपुट करून घ्यायचे आहे। ओके मित्रांनो, इनपुट केल्यानंतर आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। मित्रांनो, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला पूर्ण बीट्स इथं लावून दिलेले आहे। ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे। तुम्हाला इंस्टाग्रामचं नाव दिसेल, माझ्या ते नाव तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचं आहे। ओके मित्रांनो, इंस्टाग्रामचं नाव डिलीट केल्यानंतर आपल्याला इथं सुरुवातीला एक ओव्हरले व्हिडिओ लावायचा आहे। तर त्यासाठी आपल्याला प्लस आयकॉनवर टच करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला मी ऑल मटेरियलसोबत एक ओव्हरले व्हिडिओ दिला आहे, तर तो ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिला, तो ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला इथं प्लस करायचा आहे। त्यानंतर या 3 डॉटवरती टच करून इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि या प्लेच्या समोर ॲरोवरती एकदा टच करायचं आहे आणि आपल्याला राईट साईडचा पार्ट कट करून घ्यायचा। ओके, त्यानंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे, या प्लसवरती टच करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, ऑलमध्ये जायचं आहे आणि आपल्या जे मेन फाईल आहे मित्रांनो त्या फाईलवर जायचं आहे। आणि तुम्हाला एक PNG दिली आहे, तर हे PNG तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। हिला मूव अँड ट्रान्सफर म्हणून तर तिसऱ्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि हिला थोडंसं छोटं करायचं आहे। ओके, त्यानंतर इथून बॅक येऊन जायचं आहे, याला पण आपण 5.9 पर्यंत ठेवायचं। ओके, त्यानंतर मित्रांनो आपण पहिल्या बीटवरती यायचं आहे, इमेज प्लसवरती टच करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, ऑलमध्ये जायचं आहे, आपल्या मेन फाईलवरती जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला इथून एक इमेज इथे ॲड करून घ्यायचे। ओके, तर मित्रांनो इमेज आपला बरोबर स्क्रीनवरती येईल, तर त्यानंतर आपल्याला या प्लेच्या समोर ॲरोवरती एकदा टच करायचं आहे, इकडला राईट साईडचा पार्ट कट करून घ्यायचा आहे। ओके मित्रांनो, आपल्याला इथून सुद्धा आपल्याला इमेजेस ॲड करता येते, इमेजवरती टच करायचं मित्रांनो, प्लेच्या समोर ॲरोवरती एकदा टच करून इथून कट करून टाकायचं। ठीक आहे, तर मित्रांनो इथूनच तुम्ही इमेजेस ॲड करून घ्यायचे, कारण इथून आपल्याला इमेजेस लवकर लावून होते। ठीक आहे, तर मित्रांनो मी अशा पद्धतीने पूर्ण इमेज इथे ॲड करून घेते आणि समोरची प्रोसेस तुम्हाला सांगते। ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण कशा पद्धतीने इथे इमेजेस ॲड केलेले आहे। तर मित्रांनो तुम्हाला पण दोन लाल बीट मार्क्सच्या मध्ये एक इमेज इथे ॲड करून घ्यायचा। ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथून बॅक येऊन जायचं आहे, आपल्या शेकीपेक प्रोजेक्टवरती जायचं आहे। ठीक आहे मित्रांनो, आपल्या शेकीपेकवरती आल्यानंतर पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती टच करायचं आहे आणि आडव्या 3 डॉटवरती टच करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा। ओके, त्यानंतर आपल्या इथून बॅक येऊन जायचं आहे मित्रांनो, बॅक आल्यानंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे। ओके, त्यानंतर मित्रांनो बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर आपल्याला या प्लेच्या समोर ॲरोवरती एकदा टच करायचं आहे आणि याला असं खाली स्क्रोल करून घ्यायचं। ओके मित्रांनो, इथं तुम्ही बघा आता इफेक्ट आपल्याला कशा पद्धतीने लावायचा आहे। तर मित्रांनो आपल्याला 5.9 पासून तर मित्रांनो 16.3 पर्यंत 4 इमेजला पहिला इफेक्ट लावायचा आहे, आणि जो मित्रांनो 5वा इमेज येते तर त्या 5व्या इमेजला मित्रांनो आपल्याला दुसरा इफेक्ट लावायचा आहे। तर तुम्ही बघून घ्या मी कशा पद्धतीने लावते। तर मित्रांनो सुरुवातीला 4 इमेजला आपण पहिले इफेक्ट लावून घ्यायचा आहे, इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे, या 3 डॉटवर टच करून इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं। ओके, तर मित्रांनो आपण सुरुवातीला 4 इमेजला आपण पहिला इफेक्ट लावून घ्यायचा आहे। ओके मित्रांनो, 4 इमेजला इफेक्ट लावल्यानंतर मित्रांनो आपल्याला 5वा इमेज सोडून द्यायचा आहे, पुन्हा आपल्याला समोरच्या 4 इमेज लावायच्या आहे। तर मित्रांनो हे प्रोसेस आपल्याला 16.3 पर्यंतच करायची आहे। ओके,
ओके, ठीक आहे मित्रांनो, आपण 16.3 पर्यंत इथं 4 इमेजला इफेक्ट लावला आहे. 5वा इमेज आपण सोडलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, या आपण 16.3 पाशी जो इमेज आहे मित्रांनो, तर हा एक इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला 16.15 पासून तर मित्रांनो शेवटपर्यंत जेवढे इमेज आहे, तर तेवढ्या इमेजला मित्रांनो आपल्याला पहिला इफेक्ट लावायचा आहे. 3 इमेजला पहिला इफेक्ट लावायचा आहे आणि चौथा इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आपण सुरुवातीचा 3 इमेजला लावून घेऊया. एक इमेज आपल्याला सोडून द्यायचं. ओके. तर 3 इमेजला आपण इफेक्ट लावून घ्यायचा आहे पहिलावाला. ठीक आहे मित्रांनो, 3 इमेजला आपण इफेक्ट लावला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला चौथा इमेज सोडायचा आहे इथं आणि पुन्हा समोरच्या 3 इमेजला आपल्याला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इमेज इथे इफेक्ट ॲड केलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्या इथून बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आपल्या शेक इफेक्टवरती जायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, शेक इफेक्टवरती आल्यानंतर आपल्याला दुसऱ्या इमेजवरती टच करून इफेक्टवरती यायचं आहे. या आडव्या 3 डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. इथून आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. नंतर आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. मित्रांनो बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर आपल्याला ॲरोच्या साहाय्याने पहिल्या बीटजवळ येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जेवढी इमेज सोडली होतं तेवढ्या इमेजला इफेक्ट लावून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की 5.9 पासून तर 16.3 पर्यंत आपण 4 इमेजला इफेक्ट लावला. त्यानंतर 5वा इमेज सोडला. तर मित्रांनो इथून आपण 5वा इमेज सोडलेला आपल्याला बघायचा आहे आणि 5व्या इमेजला हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. इमेजवरती टच करून इफेक्टवरती येऊन इथं 3 डॉटवरती टच करून इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके. तर मित्रांनो आता सुटलेले जेवढे इमेज आपण सोडलेले होते तर तेवढ्या पण इमेजला इफेक्ट आपण लावून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण कशा पद्धतीने ते इमेजेसला इफेक्ट ॲड केलेले आहे. ओके. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे. मित्रांनो सुरुवातीला आल्यानंतर आपण इथे PNG ॲड केलेली होती मित्रांनो, तर त्या PNGवरती आपल्याला टच करायचं. ओके. तर त्यानंतर आपल्याला इफेक्टवरती जायचं आहे. मित्रांनो आपण PNGला इफेक्ट ॲड करणार आहे, तर इफेक्टवरती जायचं आहे. ॲड इफेक्टवरती जायचं. ओके. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्च आयकॉनवरती सर्च करायचं आहे रँडम. ठीक आहे मित्रांनो, रँडम आपल्याला सर्च करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्याला येऊन जाईल रँडम म्हणून हवाला इफेक्ट. तर मित्रांनो तुम्हाला याची फ्रिक्वेन्सी ठेवायची आहे 32. तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. ओके. त्यानंतर आपण हे इफेक्ट क्लोज करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ऑल मटेरियलमध्ये एक बॉर्डर PNG दिली आहे, तर ती तुम्हाला बॉर्डर इथे ॲड करू. मित्रांनो ही अशी PNG तुम्हाला दिलेली आहे. तर मित्रांनो याला 3 डॉटवर टच करून फुल स्क्रीन करून घ्यायची आहे आणि हिची लेअर मित्रांनो आपल्याला शेवटपर्यंत ठेवायची आहे. ओके. त्यानंतर मित्रांनो आपला स्टेटस क्रिएट झालेला आहे, तर याला मित्रांनो आपण सेव्ह करायचं आहे. हा शेअरच्या ऑप्शनवरती एकदा टच करायचा आहे. व्हिडिओजमध्ये जायचं आहे, याला 1080 ठेवायचं आहे आणि इथून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो अशाच पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो आपण भेटूया समोरच्या व्हिडिओ एडिटिंगमध्ये.